नमस्कार मंडळी. कोकणातून जे लोक शहरात राहायला आले ते उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये हमखास कोकणात जातात. आम्ही पण लहानपणी असंच आमच्या गावी जायचो. त्यावेळेचं ते गाव, ते आजी आजोबा, मातीचं घर, हे सर्व आठवणी अजूनही ताज्या आहेत. त्या आठवणी आणि ते गाव आम्ही अजूनही खूप मिस करतोय. त्याच आठवणी या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केलाय. माहितीये, मला अनेक लोकांच्या अशाच आठवणी असतील जे कोकण सोडून शहरामध्ये स्थलांतरित झालेत. कवितेचं नाव आहे गाव माझं छोटंसं. गाव माझं छोटंसं, डोंगराच्या कुशीत लपलेलं, हिरव्या झाडीनं नटलेलं गाव माझं छोटंसं. फार काही नव्हतं तिथे, फार काही नव्हतं तिथे. मातीचं घर होतं लहानसं, पाट होता खळखळता, गुरं होती दूध दुभती. फार काही नव्हतं तिथे, मातीचं घर होतं लहानसं, पाट होता खळखळता, गुरं होती दूध दुभती. आजी होती सोवळ्यातली, आजी होती सोवळ्यातली, आणि बाबा होते फिरवायला ते गाव माझं छोटंसं. आंबा फणसाची नुसती असायची रास, आंबा फणसांची नुसती असायची रास. आंब्याची तर खोली निराळी आणि खास. काजूच्या बिया भाजून खाण्यात जायचे 3-4 तास, काजूच्या बिया भाजून खाण्यात जायचे 3-4 तास. हापूस शिवाय आंबा नाही आणि रायवळ शिवाय बात नाही, हापूस शिवाय आंबा नाही आणि रायवळ शिवाय बात नाही. जेवायला रोजच फणसाची भाजी, आमरसनी पुरी, जेवायला रोजच फणसाची भाजी आणि आमरसनी पुरी. चैत्रा गौरीला मात्र पन्ह्याशिवाय मजा नाही. हापूस शिवाय आंबा नाही, रायवळ शिवाय बात नाही, असं गाव माझं छोटंसं. अचलेश्वर आणि थानेश्वर देवळं होती ग्रामदेवतेची, अचलेश्वर आणि थानेश्वर देवळं होती ग्रामदेवतेची. तिथं जाताना मात्र वाटायची माकडांची भीती. उन्हाळ्याच्या सुट्टीत मुंबई कधी पाहायची नाही, उन्हाळ्याच्या सुट्टीत मुंबई कधीच पाहायची नाही. थेट 13 जूनलाच इथं यायला लागायचं. ते सोडून गाव माझं छोटंसं. मार्चपासून जूनपर्यंत मनसोक्त जगायचं, मार्चपासून जूनपर्यंत मनसोक्त जगायचं. रानोरानी भटकायचं, नदीत जाऊन मस्तपैकी डुंबायचं. पुन्हा मुंबईत येऊन वर्षभर त्याच आठवणीत रमायचं, पुन्हा मुंबईत येऊन वर्षभर त्याच आठवणीत रमायचं. असं गाव माझं छोटंसं. मोठे झालो, मोठे झालो गाव सुटलं, मोठे झालो गाव सुटलं. बाबाही गेले, आजी आबाही गेले. मोठे झालो गाव सुटलं, बाबाही गेले, आजी आबाही गेले. सुनं सुनं वाटतं आता कधी फिरकलोच तिथे, सुनं सुनं वाटतं आता कधी फिरकलोच तिथे. वाटतं माच्यावर बसलेले आजोबा अजून असतील का हो तिथे. ना खुशीनं झालो ते सोडून गाव छानसं, ना खुशीनं झालो ते सोडून गाव छानसं. पण मनात मात्र लपलेलं ते गाव माझं छोटंसं, मनात मात्र लपलेलं ते गाव माझं छोटंसं. गाव माझं छोटंसं, डोंगराच्या कुशीत लपलेलं, हिरव्या झाडीनं नटलेलं, आता मात्र फक्त आठवणीत उरलेलं ते गाव माझं छोटंसं, ते गाव माझं छोटंसं. आशा आहे तुम्हाला कविता आवडली असेल आणि तुम्ही नक्की रिलेट केली असेल या कवितेशी.